नमस्कार मी प्रतीक्षा डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत शेवगाव तालुक्यातील कांबी येथील शेतकरी नसीर शेख यांना व त्यांच्या कुटुंबियांना शेतीच्या किरकोळ वादातून शुक्रवारी दिनांक एकवीस जून रोजी साडे रात्री साडेदहाच्या सुमारास गावातीलच अलिम बनोमिया शेख व दोन अनोळखी व्यक्तीने शेतीच्या किरकोळ कारणामुळे नसिर शेख यांच्यासह कुटुंबातील महिलांना जबर मारहाण करून नसीर शेख यांचं राहत्या घरातून बळजबरीने चार चाकी वाहनातून अपहरण करून अज्ञात ठिकाणी नेऊन बुक्क्यांनी व लाकडी दांड्यानं व डोक्यात दारूच्या बाटल्या फोडून रक्तबंबाळ होईपर्यंत बेदम मारहाण करून रक्तबंबाळ अवस्थेत शेवगाव पाथर्डी रोडवर अपरात्री अज्ञातसही सोडून देऊन मारेकरी निघून गेले असल्याची फिर्याद जखमी नसीर शेख यांचा मुलगा आझिम नशीर शेख यांनी शेवगाव पोलिसात दिली असून आरोपी अलीम बनोमिया शेख यांच्यासह सा दोन साथीदारांवर भारतीय दंडानय भारतीय दंडसंहिता कलम चारशे बावन्न तीनशे पासष्ट तीनशे सदुसष्ट चौतीस तीनशे तेवीस या अंतर्गत शेवगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर घटनेचा पुढील तपास शेवगाव पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक अमोल पवार हे करीत आहे प्रतिनिधी इसाक शेख डी एन ए मराठी शेवगाव मेरा नाम शेख करिश्माना शेख रात के साढ़े दस बजे हमारे घर में आलिम शेख और दो गुंडे लेकर आए थे और हमें फिरोज का नाम बोलकर हमने दरवाज़ा खोले फिरोज का नाम बोले तो घर में घुसकर पहले मेरे भाई को मारे बाद में मेरे बाप को भायर ले जाकर नीचे गिरा कर गाड़ी में उठा के लेके गए मेरे गले में का सुन्ना लेके गए और मेरे को छेड़छाड़ करे, मेरे लात पेट में लात मारे घर में बसे डायरेक्ट आके रुपये लेते फुल घर में बसे वार करने लगे मजे पकड़े छोकरे को पाया आदमी पकड़े छोड़ा चाड़ी हुए तक हमारा छोकरा अपने स्ने के भाग के बाहर गया माँ जी चौकू बताए वाइट गाड़ी बोले नाम का करके जाता कि कर नहीं जाता गाड़ी में बांटा मच वह आदमी को छेड़छाड़ करे बाद में आदमी जब होने के टाइम निकल के भाग्य गए भाग्य जाने के बाद आग आगे आके ले गाड़ी में बांटा मजे आगे मारान शुरू करे मारान शुरू करके आगे चार जन वही तो दो भाई वो दो गाड़ी में वाले चार जन ने मजे मिलके गाड़ी खड़े करके मारे, चिर में मारे, गर्दन में मारे, चाकू बताए नाम कदिंग नहीं करके बोल